मी दिवचंय ना माका नाही देऊची जमला रे मस्त पैकी आज भारी बियायला कसं बियायला काय माहित नाही तसं बियाणार नव्हतो हो मोठ्या आवाज मारून हो मुंबईचं पाणी ना फालतू बहिलो जबरदस्त साप काढल्या पूर्व पण भियायला कोणते का बिया नाही मिया भियोग नाही असते का काढला ती या अरे माका वाटला तुम्ही भियायला असाल म्हणा आम्ही तुका सांगलेलं आम्ही अरे नाही मी नाटकात गेलो अर्जुन अरे नाही अरे अंकल चायनीचं टायमिंग किती दिलं तुका कसा माय खेळायचा का मरे बॉलर राहतो समाज त्यांनी मारलो ए बॉल हाडता गेम खेळा नव्हता बॉल अरे आज खेळायचा सोडून नडे काय करता तू काय होता आठ अरे मुंबईत गेले रे मग ये मरे खेळा पोरावर बोलत असतो बाकी काय घराकडे आहे मरे घराकडे आम्ही नाही अरे योग का आला काय म्हणते बाकी 8 दिवसात काय खबर तुला माहित नाही काय झालं मी 8 दिवस होते नाही तर. माहिती काय झालं आता सांग दादा आणि भाई माझं हा त्यांचा काय आला ते वरच्या घरातले भियाले मरे खयचं अरे ऐसर शिमेर झाडाकडे तिचं त्या सीमेकडे आता आणखी काय ऐत्याच शिमेर भियात रे ना अरे मी आम्ही तर आमका कधी काय असा काय ऐक ऐक मी सांगतो त्यातून नाटकात गेली हा. ह्याच्या होता ना 12 वाजता गेली रात्री हे येताना भजी घेऊन येते रे भजी घेऊन बरोबर सीमेच्या हडे गेले पुढे आणि कोणतरी भजी महा लावला त्यांच्याकडे हे तुका माहिती होते शहाणे कसे हे नाही देऊ कत तयार ना भजी हे पुढे पुढे भजी घेऊन येले तू अति हडागला होता अचानक ह्यांच्या जेव्हा मागे बोलले ना तू गायबच झालो मरे भियाले हे जाम भजी टाकून घराकडे पळाले होय ताप काढले अरे आम्ही खेळणं कितकेंदा काय काय घेऊन येईल आमका कधी मी दररोज येते आजचा काय उद्या जर ताप काढशी तर चॅलेंज देऊ या. दिला मरे सगळ्यांका सगळे तुम्ही ऐते ऐकते का सगळे असो हो. काय करतो काय करते बघ जाऊया मरे जाऊया आम्ही नाही आम्ही होतो नाही. तू एकटो जातलो भजी हो, जाऊया, घेऊन जाऊया. सीमेवरसून अरे येते म्हणणं नाही नक्की मजा मजा आली. आली. आज मा बघा हो येते हा, चल, चल. चल. चल तर माका फोन येलो मी जाऊन येतं उद्या खेळा घ्या संध्याकाळी हो म्हणतो. येतो कोणचं कोण बॉल बोलते रे? घेऊन ये, आमचीच हो रे. होय, होय. कामात. हे एक काम करूया काय रात्री एक भिऊया भिऊ आहे का भिऊ येऊया याची मस्तीत काढूया बाहेर गाडी आहे वाटतं. ते बघूया येऊ. रात्री या जरा नाही, होय तुझ्या फोन घराकडे कर, फोन झोपान कर. राहूशात नाही, नाही, फोन फोन कर. पबजी कर. खेळत राहूशात नाही रे येतो नाही रे वा? तू फोन हा. कर चला आता राहूया चला. बरं. क्षेत्र काय रे कोणा कोणा माझी घे माझी घे चल. अंकिता काय तर मीच बघतोय पण ना ह्यांच्या भांगडीत ना मका चायनीज आणि भजी गावतली घरान ते बाकीचं तू आमचो यो व्हिडिओ तुमका जर आवडलो असात तर लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा आणि आमचो युट्यूब चॅनल हा ना तो सबस्क्राईब करा विसरा नका काय रे मेल्यानू ही भजी कशी आणल्या शिरा पडली तुमच्या तोंडात अरे हा आणि घंटा जो इसरा नका तुका खाऊ